नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते टेस्ट द हॅपीनेसमध्ये। आज आपण बनवणार आहोत हिरवी चटणी किंवा ग्रीन चटणी। त्यासाठी लागणारे साहित्य आहे पुदिना, कोथिंबीर, 6 ते 7 मिरच्या, 1 लिंबू, बर्फ, भाजलेलं जिरं। जर पावडर नसेल तर तुम्ही जिऱ्याला तव्यावर नुसतं असं स्लाइटली भाजून तुम्ही जिरे घेऊ शकता। चवीप्रमाणे मीठ, अद्रक आणि चण्याची डाळ। तर माझ्याकडे चण्याची डाळ अवेलेबल नव्हती म्हणून मी चणे घेतलेत भाजलेले। सो आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये चांगली धुतलेली स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालायची, पुदिना, अद्रक, चणे, सहा ते 7 मिरच्या किंवा तुम्हाला जेवढं तिखट लागतं त्याप्रमाणे मिरच्या, भाजलेले जिरे, आणि बर्फ। चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं असं अर्धा कप नाही पण थोडंसं पाणी, चांगलं ब्लेंड होण्यासाठी। चटणी छान ब्लेंड झाली का बघा, मस्त कलर आलाय का। मग शेवटी मीठ पिळायचं। अर्धा लिंबू मी पिळलाय। सो आपली चटणी तयार आहे सर्व करण्यासाठी। तुम्ही ही चटणी सँडविच सोबत खाऊ शकता किंवा सँडविचच्या ब्रेड, जेव्हा आपण सँडविच बनवतो त्या ब्रेडला चटणी लावू शकता किंवा चपाती सोबत खाऊ शकता, किंवा जे तळलेले पदार्थ असतात त्याच्यासोबत पण ही चटणी खूप छान लागते तिखट म्हणून।